खूप काही माहिती मिळाली होती कोल्हापुरी बद्दल. तर काही प्रश्न आहेत सॉरी फॉर इंटरप्शन. हा. कोल्हापूरला एकदा आलं की वारंवार यावं लागतं, अशी कोल्हापूरची हीच खरी खासियत आहे. अगदी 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 हे अगदी बरोबर आहे. आणि एक प्रकारचा ओढ आहे कोल्हापूर आणि कोल्हापूरच्या लोकांबद्दलचा. Correct. हा नक्की आहे. नमस्कार, मी आहे श्रुतिका पुरोहित आणि तुम्ही पाहताय लाईव्ह फ्युजन विथ श्रुतिका. तर आज आपण हा व्लॉग करणार आहे मराठीमध्ये. आणि आज आपण आलो आहे प्रमोद मोडक काकांकडे आणि हे आहे कोल्हापूरला. मी आले आहे मोडकांकडे 2 वर्षापूर्वी आणि खूप ऐकलं होतं यांच्याकडनं कोल्हापुराबद्दल आणि खूप काही माहिती आहे त्यांच्याकडे. तर आपण या व्लॉग थ्रू काही जुन्या आठवणी, परंपरा आणि त्या काळातलं सुंदर ते कोल्हापूर आणि आजचं कोल्हापूर याबद्दल आपण बोलणार आहे. तर वी वुड लाईक टू सी हाऊ वी विल गेट इट. आणि अजून काही माहिती आहे ज्या या व्लॉग वरून तुम्हाला मिळेल आणि तुम्ही जे पण इन्फॉर्मेशन ते इव्हन माझ्या डिस्क्रिप्शनवर बघू शकता. तर आपण सुरू करूया. नमस्कार काका, नमस्कार. काय म्हणता, कसे आहात तुम्ही? एकदम फाईन. व्हेरी नाईस. खूप छान वाटलं आणि कोल्हापुरात मी 2 वर्षानंतर परत आले आहे. त्याच्यामुळे असं वाटलं की तुम्हाला भेटून अजून विचारावं की तुमच्याकडनं अशी खूप काही माहिती मिळाली होती कोल्हापुरी बद्दल. तर काही प्रश्न आहेत. सॉरी फॉर इंटरप्शन. हा. कोल्हापूरला एकदा आलं की वारंवार यावं लागतं, अशी कोल्हापूरची हीच खरी खासियत आहे. अगदी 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 हे अगदी बरोबर आहे. आणि एक प्रकारचा ओढ आहे कोल्हापूर आणि कोल्हापूरच्या लोकांबद्दलचा. Correct. हा नक्की आहे. तर काका अगदी छोटे आणि शॉर्ट प्रश्न विचारेल मी. हा ब्लॉग जरूर. खूप मोठा नाही करायचा आहे मला. त्याच्यामुळे पहिला प्रश्न असा आहे की तुम्हाला कोल्हापुरात राहून किती वर्ष झाले? मी बॉर्न अँड ब्रॉटअप कोल्हापूरचाच आहे. आता माझं रनिंग 70 इयर्स आहे. म्हणजे इतक्या वर्षापासून आणि त्याच्याही आधीपासून आम्ही कोल्हापुरात वास्तव्यात आहे. आणि कोल्हापुराची खरी ओळख तुमच्या मते कशात आहे? इतिहास, खाद्यपदार्थ की परंपरा? तिन्ही गोष्टी त्याला लागू पडतात. कोल्हापूरची ओळख आणि त्याच्याही पलीकडे कोल्हापूरची ओळख म्हणजे इथली मातीत रुजलेली संस्कृती आणि कोल्हापूरची माणसं. याचं उदाहरण म्हणून सांगतो. दीनानाथ म्हणून एक प्रसिद्ध मल्ल होते. ते वाराणसीचे, पण ते कोल्हापूरमध्ये कुस्ती खेळायला आले आणि ते कोल्हापूरचेच होऊन गेले आणि त्यांचा मृत्यूही कोल्हापुरात झाला. इतकी त्यांना कोल्हापूरच्या मातीची आणि कोल्हापूरच्या कुस्तीची आणि कोल्हापूरच्या लोकांची ओढ निर्माण झाली. वा. पुढचा प्रश्न तुम्हाला, महालक्ष्मी मंदिराबद्दल तुमच्या आठवणी किंवा काही खास माहिती सांगाल का आमच्या व्ह्युअर्सला? आता महालक्ष्मी मंदिराची माहिती म्हणत असाल तर ऑनलाईन सगळीकडे अवेलेबल आहे. पण महालक्ष्मी मंदिराची आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की जुना राजवाडा म्हणजे छत्रपतींनी ज्या वेळेला कोल्हापूरमध्ये गादी स्थापन केली त्यावेळेला जुना राजवाड्यामध्ये त्यांचं वास्तव्य होतं. तर त्या ज्या स्त्री वर्गाला मंदिरात जाण्यासाठी जुन्या राजवाड्यापासून एक दगडी भुयारी वाट होती. कालांतराने ती बुजली. ही शक्यतो कोणाला माहिती नाहीये. म्हणजे राजघराण्यातल्या स्त्रिया जनरली पब्लिकमध्ये जात नसत. त्यांना ते सेपरेट त्यांच्यासाठी तो भुयारी मार्ग तयार केलेला होता. आणि अंबाबाईचं मंदिर म्हणजे महालक्ष्मी मंदिर म्हणजे कोल्हापुरातले सगळे लोक त्याला अंबाबाईच म्हणतात. अंबाबाईचं मंदिर हे चालुक्य नंतर त्याच्याही पासून आधीपासूनच्या सगळ्या घराण्यांपासून ते पूर्वापार तिथे चालत आले. व्हेरी इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन. आणि हे आपल्याला फक्त म्हणजे माहिती यांच्याचकडे मिळू शकते कारण हे प्रॉपर कोल्हापूरचे आहे. तर आपला पुढचा प्रश्न खूप इंटरेस्टिंग आहे हे. तर पूर्वीचं कोल्हापूर आणि आत्ताचं कोल्हापूर यात तुम्हाला काय बदल वाटतंय? पूर्वीचं कोल्हापूर हे गल्ली बोळ नंतर वाडे अशा स्वरूपाचं होतं आणि प्रत्येक त्या पेठा किंवा वस्त्या ज्या होत्या त्या गल्लीमध्ये ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत सगळ्या एकमेकाच्या घरात जाणं येणं असायचं. पण आता ते दिवस राहिले नाहीत. आता त्याच ठिकाणी जिथे वाडे होते, दुमजली घरं होती, तिथं आता फ्लॅट संस्कृती चालू झाली. त्यामुळं कॉस्मोपॉलिटन सिटी झालेली आहे. आणि कोल्हापूर हे पूर्वी प्रसिद्ध असायचं म्हणजे
पैलवान म्हणजे कुस्तीसाठी, गोळासाठी, कोल्हापुरी चपलासाठी, ऑर्नामेंट्स मध्ये म्हणजे कोल्हापूरचा साज हा जगप्रसिद्ध एक दागिना आहे. त्यानंतर पूर्वी म्हणजे अजूनही ती परंपरा आमच्या इथे चालू आहे की दूध हे म्हशी त्यांचा कट्टा असायचा. त्या कट्ट्यावर म्हशी संध्याकाळच्या वेळेला यायच्या आणि तिथं धारोष्ण दूध हे काढून पैलवान लोक प्यायला यायची. हे कोल्हापूरची एक वेगळी खासियत आहे. आता कोल्हापूर नवीन पिढीमध्ये जर म्हणाल तर आता कोल्हापूर टेक्नोसेव्ही झालेला आहे. कोल्हापूरची जनरेशन ही निम्मी पुण्यामध्ये आहे असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे खरंच खूपच ही इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन मिळेल आणि असं कम्पॅरिझन तुम्हाला कुठेच नाही मिळेल. जरी काकांनी म्हटलं की हे खूप काही इन्फॉर्मेशन आहे, पण नवीन आणि जुनं हे बघितलं तर खूप चांगलं इन्फॉर्मेशन आपल्याला मिळाली. तर याचबद्दल एक इंटरेस्टिंग प्रश्न आहे की आता तुम्ही आत्ताच म्हणाले की काही महत्वाच्या गोष्टी कोल्हापुरात जे प्रसिद्ध आहे, त्यातली एक गोष्ट जी तुम्ही म्हणाले की कोल्हापुरात म्हणतात की लोकांना कोल्हापुरी चप्पल आठवते. याबद्दल थोडं सांगाल का? आता रिसेंटली एक न्यूज आलेली आहे की ब्राडा या कंपनीने कोल्हापूरचं ब्रँडिंग केलेलं आहे चप्पलचं. पण कोल्हापूरची खरी कलाकुसर जर माहिती घ्यायची झाली तर अतिशय कोल्हापुरी चप्पलेला कलाकुसर लागते. एक चप्पल साधारण 1 दिवस लागतो बनवायला. सगळं हाताने म्हणजे मॅनमेड आहे, हाताने बनवावं लागतं. यंत्रावर काही सुद्धा होत नाही. आणि जर अतिशय त्यावर कलाकुसरी जर आणखीन त्यामध्ये व्हॅल्यू ऍडिशन जर करायचं झालं तर त्याच चप्पलला एक चप्पल बनवायला 2 दिवस लागतात. त्यामुळं ह्या कोल्हापुरी चप्पलचा जो काही क्वालिटी आहे त्याचं वाखाणण्यासारखी जी काही गोष्टी आहेत त्या कोल्हापुरी चप्पलला जगात तोड नाही. वा वा वा, खूप म्हणजे खूपच इंटरेस्टिंग आहे. तर आता काका तुम्ही सांगाल का आमच्या व्ह्युअर्सला, समजा त्यांना 1 दिवसाकरता कोल्हापूरला यायचं असेल किंवा 2 दिवसाकरता, तर कुठली अशी महत्वाची जागा आहे जी त्यांनी नेमकं पाहिलंच पाहिजे? तसं कोल्हापुरात बघण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. कोल्हापूरच्या सर्कम्फरन्स मध्ये म्हणजे जवळजवळ 20-22 किलोमीटर अंतरावरती जर तुम्ही बघितलं तर अनेक गडकोट किल्ले आहेत. राधानगरी धरण आहे जे शाहू महाराजांच्या दूरदृष्टिकोनातून त्याची निर्मिती झालेली आहे. तिथे वीज केंद्र सुद्धा आहे. आणि गडेकोट सोडून ऐतिहासिक स्थळं भरपूर आहेत ती तुम्ही बघू शकता. म्हणजे पॅलेस, इथलं कोल्हापूरचं पॅलेस आहे, जुना राजवाडा आहे, अंबाबाईचं देऊळ आहे, नंतर शाहू म्हणजे छत्रपती घराण्याचं जे घरातलं देऊळ आहे ते म्हणजे तुळजाभवानीचं, ते भवानी मंडप तिथे आहे. येथील सगळ्यात वाखाणण्यासारखं म्हणजे इथं कुस्तीचं मैदान, की शाहू महाराजांनी ते रोम मध्ये बघितलं होतं की तुम्ही गोलाकार मध्यभागी मैदान आणि गोलाकार सगळे असे उताराप्रमाणे असं ते असतं. कुठल्याही कोपऱ्यात जरी बसला तरी तुम्हाला ते मेन मैदान दिसू शकतं. क्या बात आहे, क्या बात आहे. त्याप्रमाणे इथं 60 मारी म्हणून एक खेळ खेळला जायचा म्हणजे संस्थान काळात. तर तोही अजूनही अस्तित्वात ठेवलेला आहे. आता तो गेम होत नाही, पण तो गेम कसा असेल, त्याचं मैदान कसं होतं, त्या आयुध्य काय लागायचे त्याला, ते सगळं आताही बघता येतं. क्या बात आहे. आणि तसं मला वाटतं हा 60 मारीचा खेळ आता महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर शिवाय कुठेही नाही. हे खूप महत्वाची गोष्ट आहे आणि हे मला असं वाटतंय की हे एक इम्पॉर्टंट आहे, कारण हे हिस्टॉरिकल आहे. डेफिनेटली. आणि खूपच महत्वाची गोष्ट सांगितली काकांनी. तर काका आता आपण काही गोष्टी बोला. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेवण. कोल्हापूरकरांचा अगदी आवडीचा विषय जेवण. बिलकुल. जेवण आणि खाण. बिलकुल. आणि कुठले स्पॉट्स आहेत जे कोल्हापूरला की नाही सोडायला हवं, म्हणजे खायलाच, नॉनव्हेज असो किंवा व्हेज असो, काय काय तुम्ही सजेस्ट कराल आमच्या व्ह्युअर्सला? कोल्हापूरमध्ये कुठेही जावा, आमच्याकडचं मटण अगदी अप्रतिम असतं. कुठेही तुम्हाला बनावट, भेसळ असं काहीही मिळणार नाही. कोल्हापूरचा तर तांबडा पांढरा रस्सा जग जाहीर आहे. कोल्हापुरातली मटणाची आणखीन खासियत म्हणाल तर मटणाचं लोणचं. हे कोल्हापूरच्या मटणाचं लोणचं जर तुम्ही एकदा खाल्लात तर वारंवार खाल, प्रश्नच नाही. लाईकवाईज व्हेजिटेरियन मध्ये पण असंच आहे. आमच्याकडे पुरणपोळ्या, मोदक हे जे पदार्थ आहेत ते अतिशय उत्कृष्ट मिळतात.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्याकडं नदी असल्यामुळे, नदीकाठ असल्यामुळे, पावसाचं प्रमाण चांगलं असल्यामुळे, उत्तम कसदार जमिनी असल्यामुळे भाजीपाला अत्यंत चांगला मिळतो. हे अगदी खरं बोलले आणि हे आम्ही आज रिअली एक्सप्लोर केलेलं आहे आणि एक्सपिरियन्स केलेला आहे. तर माझ्या काही ब्लॉग्स मध्ये तुम्हाला दिसणार पर की काही आम्ही गोष्टी स्पेशली मटन, चिकन आणि काही व्हेज आम्ही एक्सप्लोर करून मी टाकलेले आहे. ते तुम्ही नक्की पहा. आता काका शेवटचा प्रश्न. आणखीन एक गोष्ट सांगायची झाली की कोल्हापूरला ऍक्सेसिबल म्हणजे समुद्र किनारा जवळ आहे. बरोबर. आमच्याकडे रेल्वे आहे की जी आमच्या कोल्हापूर म्हणजे हे डेड एंड आहे रेल्वेचं. शाहू महाराजांनी त्या काळात रेल्वे स्वखर्चानं इथं आणलेली आहे. त्यानंतर नॅचरल एरोड्रम आहे आमच्याकडे. सर्व बाजूने आम्हाला सुविधा आहेत आणि समुद्र जवळ असल्यामुळं ताजे माशाचे जे ज्यांना मत्स्याहार ज्यांना घ्यायचा आहे त्यांना सुद्धा कोल्हापूरमध्ये उत्कृष्ट माशाचे पदार्थ खायला मिळतील. क्या बात आहे. अगदी असं तोंडाला पाणी आलेलं आहे आणि कारण इतकं छान एक्सप्लेन केलंय काकांचा. माझा शेवटचा प्रश्न की आजची जी ही नवीन पिढी आहे त्या त्यांच्याकरता तुम्ही एक संदेश देऊ शकता की का कोल्हापूरला यायला पाहिजे? अतिशय सुंदर प्रश्न आहे. आत्ताच्या ह्या यांत्रिक युगात किंवा टेक्नोसायवी लोकांच्या मध्ये जनरेशन मध्ये मुलांना मेकॅनिकल झालेत सगळे. त्यांचं लाईफ म्हणजे अगदी साचेबंद झालेलं आहे. जर तुम्ही कोल्हापूर सारख्या ठिकाणी आलात तर एक म्हणजे अंबाबाईचं जे पवित्र स्थान आहे त्या पवित्र स्थानाकडे तुमची ओढ निर्माण होते. एकदा तुम्ही आलात की वारंवार तिकडे यावं लागतं, इतकं ते पवित्र स्थान आहे. कोल्हापूर नुसतं अंबाबाईचं देऊळ नाही, नरसोबाची वाडी आहे, खिद्रापूर आहे, अशी बरीच धार्मिक स्थळं आहेत की तिथं तुम्हाला वारंवार एकदा आलं की वारंवार जावंच वाटेल. दुसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे कोल्हापूर हे यांत्रिक झालेलं नाही अजून तरी. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पण आमच्याकडे इंडस्ट्रीज आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या इंडस्ट्रीज आहेत, सगळे उद्योगधंदे आहेत, स्किल्ड वर्कर आहे, सगळं आहे. तरी सुद्धा आज कोल्हापूरमध्ये शांत पीसफुल लाईफ, एकमेकांच्या मनामध्ये एकमेकांच्या व्यक्तींच्या मध्ये असलेली ओढ, आपलेपणा हा टिकून आहे. कोल्हापूरमध्ये जर माणूस आला आणि त्यांना एखादा पत्ता विचारायचा झाला तर कोल्हापूरचे लोक त्या माणसाला, त्या व्यक्तीला, त्या घरात, त्या माणसाच्या घरी नेऊन सोडतील इतपत कोल्हापूरच्या लोकांना आत्मीयता आहे. आणि नैसर्गिक जे काही वातावरण आहे कोल्हापूरमध्ये, आमच्याकडे डोंगर आहेत, पठार आहे, जवळच अगदीच 1-2-3 तासाच्या ड्राईव्ह मध्ये समुद्र किनारा आहे. या अशा सुंदर निसर्गाच्या सानिध्यात धबधबे तरी इतके अगणित आहेत की अतिशय मजा येते त्या धबधबे बघायला पावसाळ्यामध्ये. त्यामुळे नैसर्गिक जे वातावरण आहे की जो काय डोम आहे तो आम्ही बिघडवू दिलेला नाहीये कोल्हापूरकरांनी. त्यामुळे तुम्ही नवीन पिढीनं जरूर कोल्हापूरला यावं. निसर्ग म्हणजे काय हे अनुभवायचं असेल तर कोल्हापूर सारखं ठिकाण नाही. अगदी बरोबर. खूप सुंदर मेसेज दिलेला आहे. आम्ही निसर्गाचा ऱ्हास होऊ दिलेला नाही. खूपच सुंदर मेसेज दिलाय. तर हा एक खूप महत्वाचा मेसेज आहे या युट्यूब या पर्टिक्युलर ब्लॉग वरून की काकांनी काही 2-3 प्रश्न काही पॉइंट्स बोलले की पीस, आजच्या काळात पीस हा तुम्हाला सगळीकडे मिळत नाही. दुसरं म्हणजे एक जे कमर्शियल झालेलं नाही. कोल्हापूर हे अजूनही प्रेम जे आहे लोकांमधलं प्रेम ते अजूनही टिकून आहे आणि ते सगळं आपल्याला प्रत्येक गोष्टीतनं दिसून येत आहे. प्रत्येक म्हणजे ते तुमचं जेवण असो किंवा तुमचं काही जे स्पेसिफिक जे चपला आपण म्हणतोय त्याच्यात सुद्धा एक स्पेशल आहे. तर हे एक क्रिएटिव्हिटी पूर्ण कोल्हापूरमध्ये ती टिकलेली आहे आणि हे आहे इंडिया. दिस इज इंडिया, दिस इज महाराष्ट्र अँड दिस इज कोल्हापूर. धन्यवाद काका. खूप छान वाटलं बोलून तुमच्याशी आणि खूपच महत्वाची इन्फॉर्मेशन तुम्ही दिली आहे या ब्लॉग थ्रू. थँक्यू सो मच. आणखी कोल्हापूर मधले असे काही हिरे आहेत की जे कोल्हापूरकरांनी सगळ्या दुनियेला दिले. सिने इंडस्ट्रीमध्ये जर बघायला केलं तर ज्यांनी पहिला कॅमेरा तयार केला ते बाबूराव पेंटर, भालजी पेंढारकर, व्ही शांताराम, त्यानंतर सायंटिस्ट मध्ये नारळीकर, क्रिकेटमध्ये भाऊसाहेब निंबाळकर म्हणून आहेत की ज्यांनी डॉन ब्रॅडमनचा विक्रम जवळजवळ मोडलेला होता पण त्यांच्या अपोनंट टीमनं ती मॅच अर्धवट सोडून दिली.
त्यामुळे त्यांना विक्रम करता आला नाही आणि तो विक्रम आज तक अजूनपर्यंत अबाधित आहे. असे कित्येक लोक आहेत कोल्हापूरचे की ज्यांनी, लता मंगेशकर सुद्धा कोल्हापूरला राहिल्या होत्या. क्या बात. सुधीर फडके क्या की जे माझ्या वडिलांचे मामा सुधीर फडके पण कोल्हापूरचेच. क्या बात आहे. असे कित्येक लोक आहेत की ज्यांनी कोल्हापूरचं नाव सगळ्या पंचक्रोशीत निर्माण केलेलं आहे. दॅट इज ट्रू. आणि म्हणून म्हणतात, जेम्स जसं त्यांनी म्हटलं, हिरे कोल्हापूरहून निघाले आहेत. दिस इज क्रिएटिव्ह, दिस इज इंडिया, अँड दिस इज महाराष्ट्र, अँड दिस इज कोल्हापूर. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग.